कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला 7/12 आपलं घर समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। नमस्कार, आता आपण आहोत कणकवली येथे डीपी रस्त्यावरचा जो रस्ता आहे तेलियाळी हरण्याळी मार्गे हा जो रस्ता नगरपंचायतच्या ठिकाणी जातो आणि त्या रस्त्याच्या कामाला इथे सुरुवात झालेली आहे। एकंदरीत कणकवलीत रस्त्याचं जाळं विणण्यात आलेलं आहे आणि मोठे रस्ते व्हावेत यासाठी जे मागील सत्ताधारी होते, जे भाजपच्या कालावधीची सत्ता होती, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे असतील, बंडू हरणे असतील उपनगराध्यक्ष, यांनी जो एक प्लॅन बनवला होता आणि नगरपंचायत प्रशासन यांनी देखील हे महत्त्वाचं पाऊल उचललं होतं। त्याच रस्त्याला धरून बरेच झाले। आता हा कणकवली शहरातील जो डीपी रस्ता आहे, म्हणजे हरण्याळी तेलियाळी मार्गे जो जाणारा रस्ता आहे नगरपंचायतकडे, तो 9 मीटरचा रस्ता आहे। त्या कामाला इथे सुरुवात झालेली एकंदरीत आपल्याला दिसत आहे। येथे जे एक स्टॉल होता, घर होतं, ते हटवण्यात आलेलं आहे आणि अशाच पद्धतीने हे काम सुरू झालेलं आहे। स्थानिकांचं इथे काय म्हणणं आहे नेमकं जाणून घेणार आहोत। कशा पद्धतीने त्यांचं जी ही पार्किंग सुविधा इथे जाण्या येण्याच्या गाडीसाठी खूप अवघड वाहने देखील होती आणि त्यांना या समस्ये समोर जावं लागत होतं आणि त्या दृष्टिकोनातून कुठेतरी हे चांगलं पाऊल उचललं जाते असं म्हणताय। गुरुजी, तुम्ही इथे बरेच वर्ष राहताय, समस्या इथे सुटते, काय सांगताय? नाही, एक चांगली गोष्ट होते, कारण पहिला जो रस्ता होता तिथे जुनं घर होतं आणि त्यामुळे तो जो कट वळणं पाहिजे ते वळण झालं नव्हतं त्यावेळी। पण आता त्यामुळे या रस्त्याला आता डीपी रोड झाल्यामुळे इतकं वर्दळ सुरू झालेली आहे। मोठी मोठी वाहनं, ट्रक पासून सगळी सतत वर्दळ असते। बाजारातून जाण्यापेक्षा या मार्ग पसंत करतात आणि त्यामुळे वळण घेताना खूप अडचण व्हायची, ट्रॅफिक जाम व्हायचं काही वेळा, ते ट्रक वगैरे थांबल्यामुळे तो अतिशय सुरळीतपणे आता मार्ग होतील आणि त्यामुळे लोकांची जी बाजारातली जी कोंडी आहे, रस्त्याची कोंडी, ती या दिवशी चांगली सुटेल आणि इथून वाहनांची वर्दळ होईल। या भागाला त्याच्यामुळे ऊर्जित अवस्था येऊ शकेल, याचा फायदा चांगला होऊ शकेल आणि एक सुंदर रस्ता वळण होईल। जो क्रॉस पाहिजे तो अतिशय चांगल्या रीतीने झाल्यामुळे सहज वळू शकतील। बरीच वर्ष प्रलंबित होतं हे काम, आज हे मार्गी लागलंय, काय सांगता? अच्छा, चांगलं काम आहे, चांगलंच होते, असं जाऊन यायला पाहिजे सगळे कणकवलीत, रस्ते व्हायला पाहिजे। प्रशासन तत्परतेने काम करतं। आज नवीन रस्ता हा सुरू होतोय, काय सांगाल? कणकवली नगरपंचायतचा कारभार जेव्हा कणकवली शहरातील आमच्या त्यानंतर 2018 नंतर खऱ्या अर्थानं कणकवली शहराला एक वेगळी दिशा देण्याचं काम मी असेन, बंडू हरणे असतील आणि माझे सर्वच नगरसेवक आणि आपले स्थानिक आमदार नितेशजी राणे साहेब यांनी प्रयत्न केले। कणकवली शहर डेव्हलप होत असताना कणकवली शहराच्या भविष्याचा विचार करून, म्हणजे भविष्यात जे कणकवली शहरामध्ये 20 वर्षानंतर कणकवली शहराचं पॉप्युलेशन किती असणार याचा विचार करून आपण कणकवली शहरामध्ये अनेक रस्ते अनेक इतकं सहकार्य केलं की नगरपालिका आहे, आपल्याच कणकवलीसाठी आपण काहीतरी योगदान देतो हा विचार करून सर्वांनी आम्हाला रस्ता मोठा होत असताना जमिनीसाठी सहकार्य केलं। आज तेलियाळीमधील हरण्याळीमध्ये जाताना जी 4 व्हीलरला अडचण होत होती, तर तिथले जी सुरुवातीचं घर होतं ते आपण कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून जवळजवळ 2-4 वर्ष झाली संपादनाची प्रक्रिया चालू होती। 1 महिन्यापूर्वी संपादन होऊन त्या घर मालकांना पैसे देखील त्यांची पैशाची सुद्धा तजवीज झालेली आहे आणि गणपती होता, गणपती असल्यामुळे आपण महिन्यापूर्वी हे काम केलं नव्हतं। आज त्याचा मुहूर्त आपण साधला आणि आज कणकवली शहरातील जनतेला हरण्याळीमध्ये जाताना देखील, तेलियाळीमधून हरण्याळीमध्ये जाताना सुद्धा आपली गाडी व्यवस्थित गेली पाहिजे, त्यातून काय अपघात होता नाही याची काळजी घेण्याचं काम कणकवली नगरपंचायतचे आम्ही जे माजी नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष सर्वांनी मिळून केली। इथले स्थानिक लोक आहेत, इथले हा जो घराचा जमीन मालक आहे, घर मालक आहे, त्यांनी देखील सहकार्य केलं। सगळ्यांच्या सहकार्यातून आज कणकवली डेव्हलप होताना दिसते। त्याच्यामुळे थोडी परिस्थिती अशी आहे की सध्या प्रशासक आहेत, मुख्याधिकारी आहेत, ते देखील चांगलं काम करतात।
येणाऱ्या नगरपंचायतच्या निवडणुकीला कणकवलीतील माझ्या जनतेला असं वाटतं नाही की काम काय झाली नाहीत, किती कामं झालीत, किती नाही. त्याच्यामुळे हे रस्ते डेव्हलप करून कणकवलीला एका वेगळ्या विकासाच्या दृष्टीने नेण्याचं काम आपण आमच्या या सर्वांच्या माध्यमातून करतोय. कणकवलीत विकासाचं जाळं म्हटल्यावर रस्त्याचं जाळं आपण महत्वाचं हाती घेतलेलं आणि ते होत आहे. आणि काही ठिकाणी रस्ते देण्यासाठी विरोधही झाला, काही ठिकाणी स्वतःहून रस्ते बऱ्याच जणांनी दिले. त्याबद्दल कणकवलीकरांना काय आव्हान आहे? हे बघा काय आहे, कणकवली हे मध्यवर्ती जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. त्याच्यामुळे जमिनीची किमती पण वाढल्या आणि साहजिकच आहे, ज्याची जमीन असणार त्याला त्रास होणार. त्याची जमीन कुठेतरी आपण घेत असताना विरोध हा होणारच आहे. शेवटी त्याची पूर्वांपार जमीन आहे, त्याच्या वडिलोंपारचीच जमीन आहे. पण डीपी प्लान तयारच झाला 20 वर्षापूर्वी, तेव्हा या डीपी प्लानमध्ये 9 मीटर 18 मीटर असे रस्ते पडले होते. त्याच्यामुळे ते डेव्हलप करताना थोडा विरोध होतो. काही जण भविष्याचा विचार करून आम्हाला स्वतःहून जमीन देतात, काही जणांचा विरोध होतो. त्यांचा विरोध असला तरी त्यांचा विकासाला विरोध नाही, पण त्यांच्या घरावर जेव्हा तोडण्याची वेळ येते किंवा तो डेव्हलप करताना थोडं दुःखही असतं. मी असलो तरी मला पण दुःख असलं असतं किंवा कोणी असलं तरी. त्याच्यामुळे त्यांचं दुःख समजून शासनाकडून जेवढा जास्तीत जास्त त्यांना त्याचा मोबदला देता येईल याचा विचार करून आमच्या टीमने ते चांगलं काम केलं आणि त्यांना त्या पद्धतीने मोबदला दिलेला आहे. आणि विकास असताना चांगल्या गोष्टी थोडं वाईट, त्याच्यामुळे प्रत्येकाने सहकार्य केलं. कणकवली खऱ्या जिल्ह्यात कणकवली होईल असं मला वाटतं. या आधी ज्यांची सत्ता होती म्हणजे भाजपचे आमदार नितेश राणे या मतदारसंघाचे आमदार आहेत, तसेच माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी देखील या कणकवलीमध्ये रस्त्यांचं जाळं वेढण्यासाठी महत्वाचे पाऊल उचललं होतं. आणि ते सत्ता नसताना देखील आता नगरपंचायत प्रशासन आहे म्हणजे मुख्य अधिकारी कांकळ साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही नगरपंचायत एक कुठेतरी विकासाच्या दिशेने जात आहे आणि कणकवलीचा विकास होत आहे असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कणकवली नगरपंचायत सर्व कर्मचारी देखील आहेत येथे उपस्थित, त्यांच्या माध्यमातून हे सगळं जे काम आता सुरू केलेलं आहे. कुठेतरी कणकवलीमध्ये मोठे रस्ते आणि हा जो विकास आहे तो होणार आहे आणि रस्ते झाले तरच आपला विकास होतो हे आता प्रत्येकाला समजलं आहे. त्यामुळे प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी नगरपंचायतला सहकार्य करत असल्याचं आपल्याला एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.